ब्लॉग कसा बनवायचा? आपल्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये ब्लॉग बनवणे अगदी सोपे आहे. वेब पेजवरती जाऊन ब्लॉगर असे टाईप करा. ब्लॉगर ही साईट ओपन होईल. ब्लॉगर ही साईट ओपन झाल्यानंतर साइन इन करून आपले अकाउंट ओपन होईल. ब्लॉगवरती आपले चॅनल ओपन करण्यासाठी आपली मेल आयडी असणे आवश्यक आहे. गुगल क्रोम किंवा कोणतेही वेब ब्राउझर ओपन करून आपण ब्लॉग चॅनल बनवू शकतो.